नमस्कार. अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, शेंगसोला व राळ्याचा भात करण्याची प्रथा आहे. या दिवसांमध्ये बाजारात अनेक प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. प्रामुख्याने शेंग प्रकारात येणाऱ्या भाज्या जास्त असतात. या मिळतील तेवढ्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी केली जाते. तिला शेंगसोला असे म्हणतात. थोडक्यात शेंगा सोलून केलेल्या भाज्या म्हणजे शेंगसोला. साधारणपणे सर्व भाज्या समप्रमाणात घेतल्या जातात, पण आवडीप्रमाणे कमी जास्त केल्या तरी चालतात. चला तर मग शेंगसोला कसा करायचा ते पाहू. त्यासाठी आपल्याला लागणाऱ्या भाज्या पाहू. ओला हरभरा, ओले पावटे, भुईमुगाच्या ओल्या शेंगाचे दाणे, ओला वाटाणा, ओल्या तुरीतील दाणे, राजमाचे ओले दाणे, घेवड्याचे ओले दाणे, लाल पापडी, फरसबी, श्रावणी घेवडा, कांद्याची पात, शेवग्याची शेंग, बटाटा, टोमॅटो, वांगे, फ्लावर, गाजर, बोरे, चाकवत आणि पातीचा कांदा. यातील बटाटा, टोमॅटो, वांगे, बोरे कापून तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व भाज्या मी निवडून घेतलेल्या आहेत. आता त्या धुवून घेणार आहे. या भाज्यांशिवाय चवळीच्या शेंगा, पांढरी पापडी, आंबट चुका, मुळ्याच्या शेंगा, लसणाची पात इत्यादी भाज्याही यामध्ये घालतात. या मला मिळाल्या नाहीत, त्यामुळे मी दाखवू शकले नाही. या भाजीमध्ये विशिष्ट प्रकारचा देशी पावटा वापरतात. त्यालाच चनुला पावटा असे म्हणतात. त्या पावट्याची सालसुद्धा कोवळी व चविष्ट असते व ती या भाजीमध्ये घातली जाते. याला चिंब असे सुद्धा म्हणतात. मी दाखवलेल्या भाजीमध्ये चिंब नाही, कारण त्या प्रकारचा पावटा बाजारात मिळणे दुर्मिळ झाला आहे. आता या भाजीमध्ये लागणारे मसाले पाहू. तेल, मोहरी, जिरे, पांढरे तीळ, हिंग, मीठ, काळं तिखट, गूळ, कारळ्याचे कूट, तिळाचे कूट, शेंगदाण्याचे कूट व खोबरे कूट, कोथिंबीर, आले, लसूण. आता भाजी करून घेऊ. त्यासाठी गॅसवर स्टीलचे मोठे पातेले तापत ठेवलेले आहे. त्यामध्ये तेल घालू. तेल थोडे जास्तच वापरायचे. या तेलात मोहरी, जिरे, तीळ घालू. हिंग घालू. आता भाज्या घालून हलवून घेऊ. आता याच्या चवीप्रमाणे मीठ घालू व झाकण ठेवू. मीठ घातल्यामुळे भाज्यांना पाणी सुटते. त्या अंगच्या पाण्यात भाज्या चांगल्या मऊ होतात. 2 मिनिटांनी झाकण काढू. भाज्या बऱ्यापैकी मऊ झालेल्या आहेत. भाज्या चांगल्या शिजण्यासाठी याच्यामध्ये गरम केलेले पाणी घालू. आपल्याला हवे त्या प्रमाणात पाणी घालायचे आहे. ही भाजी शक्यतो सुकीच करतात, पण थोडा रस ठेवला तरी छान लागते. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये काळं तिखट, कारळ्याचे कूट, तिळाचे कूट, शेंगदाण्याचे कूट, खोबऱ्याचे कूट, आले लसूण पेस्ट घालावी. शेवटी गूळ घालावा.
पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजू द्यावी. अधूनमधून भाजी शिजली का ते पाहावे. भाजी शिजली आहे. गॅस बंद करा व बारीक केलेली कोथिंबीर त्यावर घाला. झाकण ठेवा. शेंगसोला तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.